हाय, मी प्राची. मी भाटुपामध्ये परत आली आहे फूड क्रॉलसाठी. पण तुम्ही एवढा त्रास दिला, कंटाळले मी की बँड्राला चला की क्रिसमस स्पेशल आणि केक स्पेशल एपिसोडसाठी. म्हणून आली आहे मी, माझ्यासाठी नाही आली आहे. मला एवढं एनिवेज खायला वगैरे काही आवडत नाही. पण मला क्रिसमसबद्दल थोडं माझं आणि बँड्राबद्दल थोडं नॉलेज कमी आहे. म्हणून आपल्याकडे एक लोकल एक्सपर्ट आहे, बोलूया आपण त्यांना. लोकल एक्सपर्ट वगैरे नाही, इंट्रोडक्शनवरनं तुम्हाला लक्षात आलं ही फक्त खायला आली आहे. तिला काहीही घेणं देणं नाही आहे तुमच्या कमेंटशी वगैरे. कमेंट अशा नव्हत्याच की क्रिसमस नव्हत्या, तूच कमेंट करतेस आणि स्वतःला बोलून घेते. असं काही झालेलं नाही. मला एक्सपर्ट म्हणून बोलवलेलं आहे. जरी तरी क्रिसमस स्पेशल एपिसोड आपण कसं दोघं काही सांगू शकणार, काय खायचं आपल्याला फक्त खायचं माहिती आहे. पण चांगलं खायचं, पण चांगलं आणि कुठे खायचं एकाच व्यक्तीला माहिती असणार ना. आपण खऱ्या एक्सपर्टला बोलूया. आमच्याकडे अजून एक एक्सपर्ट आहे, आम्ही फॉरेनवरनं मागवला क्रिसमसची सगळी माहिती देण्यासाठी आणि बँड्रात काय करायचं. I have a couple of things I wanted to introduce to the Bhatupa audience. Apart from the typical plum cake, we're also going to be trying something called Stollen from multiple different bakeries in Bandra. स्पेलिंग सांग जरा. STO with 2 dots, LLEN. ते आपलं स्वतः हवाला. Stollen. अनुस्वार. So we're going to have Stollen. Stollen. And we're going to have plum cake from 4 different bakeries. So first of all, आणि स्टॉलिन कुठला पदार्थ आहे? so Stollen is from Germany. And जर it's मनी आलं तर खाऊन टाका. तर जर का बांद्रात आला तुम्ही, वांद्र्यात आला तर 2 जागा कंपल्सरी असतात बांद्र्यात आला. कुठल्या? एक तर आपलं बँडस्टँड, तेच बोलायचं बरोबर. आणि बँडस्टँड आणि कॅन्डीज. त्यामुळे तरुण मुलं आहेत त्यांना सगळ्यांना कॅन्डीज नक्की माहिती आहे. पॉला, why have we come to candies now? Candies, of course, always has great Christmas vibes. They do pre-ordered Christmas food, Christmas cakes and desserts. And you have to come and check it out in person to really understand. But today we're picking up 2 things. One plum cake and one plum cake with marzipan, which I'm guessing is like a Stollen. So we'll add it to the list. चला. Salam. मी तुला ऑनेस्टली सांगू, मी कॅन्डीच्या खाण्याचा खूप असा काही प्रेमी नाही आहे. म्हणजे इथं सगळ्याच बेकरी चांगल्या आहेत, पण कॅन्डीचा माहोल इम्पॉसिबल आहे दुसरीकडे कुठे मिळेल. कमाल ना. मी मगाशी म्हणत होतो की आपण कॅन्डीज सगळेच करतात, आपण तिथे कशाला जायचं. पण आय एम ग्लॅड की आपण केलं. Nativity scene. So just tell me which one is the most famous in all this. Riding in a one-horse sleigh. Giddy up, jingle horse, pick up your feet. Jingle around the clock. हा सगळ्यात बेस्ट पार्ट आहे बांद्र्यामध्ये हे करायचा. Lighting, Christmas lights. It's crossing. Are Saran? Your bromas moved. Are you serious? Now? There must be. It must पॉलाचं have. प्लॅनिंग इतकं फ्लॉप झालेलं आहे ना. Shit. I know there's आम्हाला still one. इथे पूर्वी थियो but ब्रह्मा where is असे it? कॅन्डीजमध्ये प्लम केक का बरोबर ते स्टॉलिन मिळत असे. So the classic one is at Palinaka. सो यू वॉन्ट टू गो टू पालिना. Yes. चला क्लासिक. मग काय चालत रिक्षा? नाही ठीक आहे, चालेल. चला. 2 तास फिरतोय क्रिसमस स्पिरिटच्या शोधात. नुसता वंडरलस झालाय माझा आज. तुम्ही पण घेऊन टाका लगेच टी-शर्ट्स, वरती लिंक आहे. She's already seen me. एक पुढे जायच्या आधी एक सांगून ठेवतो, जर का तुम्ही बांद्र्यात फिरायला येणार असाल क्रिसमससाठी तर पाली नाक्यात तुम्ही खूप अडकाल. सिमिलरली तुम्ही माउंट मेरीपाशी खूप अडकाल. पण बघण्यासारख्या जागा आहेत, तिकडे आलात तर चालत या. Hi. Can I please get one Christmas classic Stollen? And you have Hello, we are together. plum cake or ओळखलं? just a Christmas cake, right? करता फॉलो. आम्ही आज सगळे We'll केक get ट्राय one करतो. small Christmas cake. मी तिकडून बेकरी इकडे शिफ्ट झाली का? तिकडे होते ना आपली. आम्ही तिकडे गेलो होतो आता.
अच्छा अच्छा. हॅलो हॅलो. around the clock. Mix and mingle in a jingling feet. That's the jingle bell rock. आपण हा चौक क्रॉस करू, रिक्षा पकडूयात 2 आणि अमेरिकन एक्सप्रेसला उतरूयात. Jingle bells, prancing and prancing in Jingle Bell Square. In the frosty air, what a bright time. एक प्रो टिप सांगतो, जर का तुम्ही फूड क्रॉल काहीही करायला मुंबईत कुठेही जात असाल पुढचे काही दिवस, चालत फिरा. आम्ही चूक केलेली आहे, रिक्षा घेऊन मोठी चूक केलेली आहे. तुम्ही ही चूक करू नका, खूप मोठी चूक, पाप, घोर पाप. Wear your walking shoes and walk. परत रिक्षात, गाडीत कशातच बसू नका, किंवा ह्याच्यावर जा. Jingle bell, that's the jingle bell. सगळ्यांनी आम्हाला रेकमेंड केलं होतं की A1चाच प्लम केक खा, पण आम्ही म्हटलं की सगळेच खातात, आपण हा खाऊयात. Yes. म्हणून आम्ही अमेरिकन एक्सप्रेसला आलो. American Express is also highly recommended, and we've gone because they also have Stollen. So we're gonna try it. They have a crazy Christmas menu. We'll show you that inside. That's 80 years. The bakery is in Baikala. Where you manufacture, you sell it here. Oh yeah, outlets Oh, here okay. and Santa Cruz. Okay. Santa Cruz on SV Road. Right. That's like a cafe. Okay. Everything is made by us. Nothing from out except the Coke and the... Of course. Great. So We have ordered we have pre-ordered a Stollen. Stollen and we are... And we'll And get a this plum is where they cake. used to store flour 80 years back. Really? This is it's a like For stove on which flour. oh Even now, it's still got some beautiful charm in Yes, Baikala. A lot of beautiful charm. Yeah, around the zoo. Yes, Yeah. yes, yes. The wolf mills are so nice. Yeah. thank you. Thank you. It was really Bye-bye. nice chatting. Merry Christmas. Merry Christmas. सो हे जे आहे ना, हे सगळ्यात एक फेमस गोष्ट आहे. तुला हे जर Yes. घरच्यासाठी घेऊन जायचं असेल ना, तर हे घेऊन जा. हे खूप युनिक आहे आणि It's like a fruit हे ladder खूप इकडे मिळतं. Jam as well as they हां, असं फ्रोझन जॅम असल्यासारखं जेलीसारखं असतं. Thank you. परत तो फ्रूट मिन्स पाय माझ्या मते पुढच्या वेळेस आपल्याला हा एपिसोड करायला लागेल. करावं लागेल. कारण का मला मीन्स म्हटल्यावर पहिलं तर नॉनव्हेजच येतं. हां, पण मिन्सिंग म्हणजे काहीतरी नाही हे म्हणजे खिमा केल्यासारखं, ओके. त्याला मिन्सिंग म्हणतात. मग फ्रूट मिन्स म्हणजे फ्रूटचं, फळांचा मग मीट मिन्स हां फळांचा खिमा. तर आता पुढच्या जी नवीन कोरी, खरं तर ती बेकरी होती आधी, वेरोनिकाज बेकरी नावाची Bakery nahi hai. आधी होती पूर्वी. Jude Bakery. जूड बेकरी होती तिथे, आणि ती जूड बेकरी बंद झाली. मग त्याच्यानंतर तिथे आणखीन काय काय जूड बेकरी आणखीन एका मुलांनी चालू केली पुन्हा एकदा, ती पण बंद झाली. तो गोव्याला शिफ्ट झाला. आमचा मित्र त्याबरोबर ब्रेड बनवतो. पण आमच्या आणखीन मित्रांनी ज्यांचं आम्ही खूप वेळा नाव घेतलेलं आहे बॉम्बे स्वीट शॉपसाठी, Bombay Canteen, O Pedro. ओ पेद्रो ज्यांचं आहे, त्यांनी जिकडे वेरोनिका नावाची वन ऑफ द बेस्ट सँडविच प्लेस मुंबईतली अशी चालू केली, जगात भारी. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही वेरोनिकाजला या, त्याचं कारण तुम्हाला नंतर कळेल. त्यामुळे रिव्ह्यू आणि आमचं सगळं शॉपिंग ह्याच्यामध्ये एक तुम्हाला मी गल्ली दाखवणार आहे. तेवढ्या गल्लीसाठी, वेरोनिका स्ट्रीट म्हणतात त्याला, ओके, तर नावच त्या गल्लीचं ते. त्या गल्लीसाठी आणि क्रिसमसला काही झालं तरी तिथे या. Yeah. मी खरंच वचन देतो, वन ऑफ द बेस्ट प्लेसेस. सो हा साधारण ना इंस्टाग्रामरचा पॅराडाईस असल्यासारखं आहे. सगळे इंस्टाग्रामवर येऊन इथे फोटो काढतात, रील काढतात, डान्स करतात, काय काय. आत्ता इथे तयारी सुरू झाली आहे. क्रिसमसच्या दिवशी तुम्ही जर का या गल्लीत आला तर हे सगळीकडे, समोरच्या गल्ली तिकडे सगळीकडे असतात. ह्या गल्ल्यासुद्धा बघ आत्ता ते लाईट लावलेले असतात. तर ह्या सगळ्या गल्ल्या भरत जातात आणि खूप सुंदर. आपण एक चालून येऊयात मागपर्यंत. Yes. आणि हा सगळ्यात सुंदर दिसतो एरिया. इथे लोक नाचत बिसत असतात. ते त्यांचा एक छोटा सण असतो. पण सुरुवातीला तो पुतळा होता बरोबर. तसाच एरिया वाटतं मला हा हो, बरोबर. करेक्ट. कारण ते दोन्ही विलेजेस आहेत हां. आणि जिथे जिथे छोटे छोटे विलेजेस आहेत तिकडे हा माहोल आहे.
तर रानवार त्या ह्या वेरोनिका स्ट्रीटवरनं येऊन इकडून तुम्ही माउंट मेरीकडे जाऊ शकता. हा सगळा जो एरिया आहे हा रोषणाईने भरलेला असतो पुढच्या 3 दिवसात. तर त्यामुळे आम्ही तुमच्यासाठी आधी एपिसोड करतोय तुम्हाला माहिती मिळावी म्हणून. तुमच्याकडे अजून 3 दिवस आहेत, तुम्ही या क्रिसमसला आणि नक्की हे बघून जा. आणि क्रिसमस आणि न्यू इयर निमित्त प्लीज भाटुपाला सबस्क्राईब करा प्लीज. This is called Veronica Street. Thank you. Decorations. I'm good. How are you? इकडे काय असं क्रिसमसच्या असं पर्टिक्युलर डे असतो का इथपासून आपण ट्री सेटअप करायला सुरुवात करायची असं काय? असं नाही, म्हणजे असं 20 तारखेच्या आसपास वगैरे चालू होतं सगळ्या गोष्टी. And it will stay up until after New Year's. ओके, म्हणजे आज यांचा वसुबारस आहे. वसू बारस आहे. आम्ही आणली एक वसू आमच्याबरोबर. Bandra is also very famous for its cats. क्रिशवाली कॅट आहे. क्रिशीचा एक डोळा काळा आहे. Prachi is saying that the Shrewsbury's from Harsh are better than Kayani. इन पुणे. एक लक्षात ठेवा, हा शेवटचा फूड ब्लॉग आहे हिचा बँड्रातला. चल आपण ओके, प्राचीच्या ह्या वादामुळे एक आता नवीन हे भडकलाय. आम्ही काय करणार आहोत, शूजबेरी बिस्किट ट्राय करणार आहोत, पण ते सुद्धा 2 शहरांमध्ये जाऊन तिथे उभे राहून. आणि मग आपण हा चॅलेंज घ्यायचा आहे. हा चॅलेंज घेतला. चॅलेंज शूजबेरी चॅलेंज. माझ्या मते मुंबईचे बेस्ट आहेत. फूड क्रॉलच्या आपल्या नवीन प्रथेप्रमाणे आपण हा सगळा ऐवज घेऊन आलेलो आहोत घरी आणि आता आपण बसून मस्त आरामात एक एक पदार्थ ट्राय करून बघूया. ओके मित्रांनो, तर आता रेटिंगची वेळ आलेली आहे आणि आपण पटापट करणार आहोत. तुम्हाला नियम माहिती आहे आणि आज तर सगळे प्रोफेशनल झालेत ह्या फूड क्रॉलमधले. त्यामुळे सगळ्यांना माहिती आहे जगात भारी, देशात भारी, जिल्ह्यात भारी, चौकात भारी हे रेटिंग्स असू शकतात. आता पहिल्यांदा कॅन्डीजला असं झालं की फक्त त्यांच्याकडे स्टॉलिन नव्हता. Stollen navta, पण we'll call the plum cake with marzipan. स्टॉलिन. खरं तसं नाहीये. आम्हाला मगाशी सांगितलं निकोने की त्याच्यामध्ये दारू असणं महत्वाचं आहे. ते महत्वाचं आहे. तर त्यामुळे ती जी फळं आहेत ती दारू तशी मुरवत ठेवलेली ती. पण दारू अगदीच नाही असं नको म्हणून आम्ही हे मल्ड वाईन हे औषध असतं आणि हे त्यांचं शास्त्र आहे म्हणून पितोय आपण. आम्ही कधी हात लावत नाही वाईन बिनला. चिअर्स. Cheers. मेरी क्रिसमस. चांगलं. अडुलसा ना, अडुलसा काढाय. बाकी काही नाही. तुमच्या खोकला बिकला होतो ना सध्या म्हणून सीझन साठी पितो. सो चालू करूयात आपण. दिस इज द नॉर्मल वन ना? No, marzipan is the white stuff. What is marzipan exactly? Marzipan is a paste made out of a nut. When I grew up, I thought it was only almonds, but then I came to India and I found out that it's also cashews. I like the cake. It has dates, it has dry fruits, berries, and everything, but it's a little dry for me. हा कॅन्डीचा आहे. This is not bad. This is not bad. In terms of, say, I'm not a plum cake fan. That's why I pushed for Stollen, because plum cake I always find it's dry. But this is not bad. सेम मला प्लम केक काय, मला केकच आवडत नाहीत, पण मला स्टॉलिन आणि कॅरेट केक हे 2 केक प्रचंड आवडतात. So should we have the next plum प्लम cake? केक सगळ्यांचे. आता हा आहे, दिस इज थिओब्रोमा's Christmas cake. Okay. And the white thing is called the same. That's just an icing. It looks like it has marzipan in it as well. A lot of clove. Spices. A lot of clove flavor. मला दालचिनी वाटते थोडीशी. ते I also thought cinnamon than lavanga. Maybe it has hard spices, so everyone is getting different taste. Maybe. But definitely more spicy, which is nice. Spice. एकच सांगतो, आम्ही तिघांनी सांगितलं होतं की आम्हाला प्लम केक आवडत नाही आणि आम्ही हा थांबत नाहीये. त्यामुळे ह्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे आपल्याला. कदाचित हा विनर होऊ शकतो. This is American Express. अमेरिकन एक्सप्रेस. हा बघतानाच समजते की तो प्लम केक आहे. This is the reason I don't like plum cakes.
in mulled wine. तुला असं वाटतं त्यांचं बुडवून खायचं आहे? नाही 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 बुडवून खातात नाही पॉला खाते बघ ते बघ आपल्याला काय आपल्याला ती शिकवेल ते अच्छा, गावात गेला आतमध्ये आता असं बोट घालून काढायचं का शक्यच नाही. शक्यच नाही माझं तुझ्यावर प्रेम आहे खाल्लं हृदय माझं तिने ओके Veronica's. ही आता आमच्या ना already ही looks आमच्या really nice. मैत्रीची परीक्षा आहे कारण काय खरं बोलायचं आम्हाला आता But I think I'm gonna be biased because they're so good. प्लम केक कम्प्लिटली डिफरंट दॅन अ प्लम चॉकलेट केक वाटतोय आम्हाला प्लम केक सारखं वाटत नाहीये Yeah. It's got chocolate flavor. तरी असं चॉको चिप्स वगैरे टाकलेत का मध्ये कारण मेल्टेड चॉकलेटचं मला असं वाटतं आय गॉट अ प्लम नाव The fruits are there. The raisins and all of that are there. आय गॉट but they've- वन राईट नाव I think they've added cocoa powder and देयर with इज the अ कोको flour. पावडर ज्यांना प्लम केक आवडत नाही त्यांनी उलट हा घ्यावा कारण त्याच्यामध्ये चॉकलेट केकचा एक आपला नॉर्मल केकचं फिलिंग आहे विथ प्लम्स आणि ड्रायफ्रुट्स इन इट मग आपण ह्याचे रेटिंग देऊन टाकूया जगात भारीचे ह्या तिघांसाठी For the plum cakes. माझ्यासाठी जगात भारी थिओब्रोमा Yeah, I agree. Theobroma, Jagat Bhari. मला चव वाईज थिओब्रोमा हँड्स डाऊन पण त्याच्यामध्ये जितक्या गोष्टी आहेत ना कॅन्डीजच्या केकमध्ये भरलेलं आहे सगळं आपला जो नेहमीचा विषय असतो आयवज आयवज भरलेला आहे जगात भारी एशियात भारी असं म्हणत किंवा जगात भारी दोघंही नाही ऍक्च्युली मला पण थिओब्रोमा जगात भारी एशियात भारी हा Ishad Bhari. एशियात भारी कारण तो अगदी देशात पण नाही एशियात आहे कारण काय ते थोडंसं कमी आहे हा ना जास्त ड्राय हा थोडा ड्राय आहे याच्यापेक्षा थोडाच फरक आहे बाकी एकदम मस्त आहे Hi Mogambo. Wanna come be in the एकही video? गोष्ट चवीला मिळणार नाहीये Kai? मग काय मग खुश नाही होणार आहे बिलकुल Investigation. Salve. हा. आता माझ्यासाठी जिल्ह्यात भारी वेरोनिकाज बिकॉज आय डोंट थिंक इट्स अ प्रॉपर प्लम Yeah. केक बट टेस्ट वाईज आय लव्ह इट अँड टेक्स्चर वाईज आय लव्ह इट I agree. अँड चौकात भारी इज अमेरिकन एक्सप्रेस Definitely. माझं मी असं करते चौकात बारी माझ्यासाठी वेरोनिका आहे हा. कारण का मला तो प्लम केक वाटत वाटत नाहीये तो बरोबर. चॉकलेट केकच वाटतो बरोबर. मला. And American Express? मग जिल्ह्यात Yes. चौकात नाही जिल्ह्यात Yes. ठीक आहे ओके Okay. नाव लेट्स गो टू स्टॉलिन So we have 3 stallings to try. हा आपला एक मी टॉलिन असं स्टॉलिन आहे And Stalin nahi. Stalin. टॉलिन पोटफोड्या शर्ट पुढे Shur मध्ये षटकोन आपला त्यांच्यात पण असतं तसं म्हणजे स्टॉलिन must दिस इज ऑल्सो कॉल्ड मार्झपॅन पावडर शुगर No. सेमच आहे फेमस आहे Yeah, but it has a little more sweetness with the icing. मजा नाही आला पण साला मजा नाही आला माहितीये Wow. These puns give me life. हा This is the marzipan. ओ Almond made paste with sugar. Just try a bite of the marzipan and then have it with the bread also. खाल्लंय का कधी असं काही नाही हा ना मला बोलतात नाही मागणार का जाऊन आपण त्यांच्याकडे माझा पॅन दा नाही स्टॉलिन हा स्टॉलिन आहे स्टॉलिन आपल्याला आलं की आता पोटपोड्या शिव म्हणायचं फक्त स्टॉलिन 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 वाव आणि ह्याच्यातला पुन्हा एकदा आयवज म्हणजे हा हे बघा अख्खा बदाम आहे आहा क्या बात आहे यार So texture wise, this is such a winner. You have that light powdered sugar, you have the density of a bread, you have the whole nuts and raisins, and you have this gooey, soft. आय थिंक म्हणजे इन जनरलच तुम्हाला वर्षभरात कधी स्टॉलिन खायचं असेल तर तुम्ही नक्की थिओब्रमाचा ट्राय करा वन ऑफ द बेस्ट नाव And judged by a German. हे तू कंदी पडासारखं लागतंय It's completely different than the stolins that I've had before. It has that bread texture to it. Has spices. It's very interesting. खूप भारी आहे खूप भारी आहे. Just the outside of the जळलेला crust is caramelized. अल्कोहोल मध्ये बुडवून ठेवलेला मनुका जो चारकोल झालाय आता आउटस्टँडिंग चव प्रत्येक घासात नवीन काहीतरी सापडतं माझ्यासाठी रेटिंग वाईज कारण आता आम्ही खात राहू नाही तर आणि एवढंच रेटिंग होईल आपलं तर
माझ्यासाठी रेटिंग वाईज वेरोनिका हा खूप टफ आहे हा. कारण मला वेरोनिकाचा खूपच आवडला आहे पण माझं थियो ब्रह्मावर प्रेम आहे. I'm also feeling torn. आय थिंक मी दोघांनाही जगात भारी देतो. तुम्ही दोन्ही ट्राय करा. ह्याच्यासाठी बघायला की केवढ्या प्रकारचे स्टॉलिन असू शकतात. डेफिनेटली कॅन्डीज आणि अमेरिकन एक्सप्रेस चौकातच भारी आहेत. त्याचं मग हॉलसाठी तुम्हाला ते ट्राय करायचं स्टॉलिन. पण स्टॉलिन खायचं असेल वर्षभर खायचं असेल तर तुम्ही थियो ब्रह्माला जा आणि वेरोनिकाला फक्त क्रिसमसमध्ये ठेवणार आहेत ते, त्यामुळे क्रिसमससाठी जा. Even Theo Broma is only for Christmas. रिअली? It's limited time only. पण एक गंमत सांगतो, मी आणि पॉला आम्हाला स्टॉलिन खूप आवडतो त्यामुळे आम्ही दर क्रिसमसला 3-4 स्टॉलिन घेतो आणि फ्रीझरमध्ये फ्रीज करून ठेवतो आणि वर्षभरात कधीही काढतो आणि खातो आणि ते 1 वर्ष टिकतात. त्यामुळे बिनधास्त तुम्ही कधीही घेऊन विकत घ्या आणि तुमच्या फ्रीजमध्ये ठेवा. तुझ्यासाठी वेरोनिका जगात भारी. जगात बरे हो ना. मी सांगूच शकत नाही. आणि हे देशात बरे. देशात पॉला it's a tough call. It's really tough. call. So Theo Broma is a more of a desserty cake, but texture-wise, I think Veronica's is a winner because Theo Broma, at least this one, is a little too gooey and sticky, with like a little bit too much marzipan for the cake. I will. So you first give your rating. Veronica is Jagat Bahari. Okay. Theo Broma is or Asiat Bahari. Asiat. Asiat Bahari. आणि बाकी चौकात. बाकी चौकात भारी नक्की. मला तुम्हाला आणखीन एक सांगतो ज्याने तुम्हाला फायदा होईल की तुम्ही कॉफी प्रेमी असाल तर थियो ब्रह्माचा घ्या. ब्लॅक कॉफी बरोबर गोड केक मग चांगला कॉम्प्लिमेंट करेल. पण तुम्ही जर का चहा प्रेमी असाल तर मग वेरोनिकाचा घ्या कारण का तो अगोड आहे. म्हणजे अगोड नाहीये, कमी गोड आहे, लिमिटेड गोड आहे. Yeah, so at Veronica's, if you want to have a whole loaf, you have to pre-order 2 days in advance. But if you want to just have a slice, you can go into Veronica's cafe and sit and have this coffee without हे pre-order. सगळ्यात चांगली आयडिया आहे की तुम्ही केक जाऊन स्लाइसनी तात्पुरता खाऊन वेरोनिकात या आणि घेऊन हा फ्रीज करा. हो नक्की. चला ओके. आणि याचबरोबर भाटुपालाही फ्रीज करून टाका म्हणजे सबस्क्राईब करून टाका. हा त्याच्या करत 80% लोक असेच बघतात. असे काय करणार. हो. Also जे we लोक have सबस्क्राईब करतील ना, जे लोक सबस्क्राईब करतील त्यांच्यासाठी आम्ही लवकरच एक फूड ट्रिप अरेंज करू. काय वाटतंय? 242 अशी आमची संख्या आहे सबस्क्रायबरची आता. जेव्हा 3 लाख क्रॉस होतील, जर का तुम्ही पटापट सबस्क्राईब केलं आम्हाला तर आम्ही जाऊन तुमच्यासाठी एक फूड क्रॉल टूर अरेंज करू जिकडे भाडीपाचे सगळे आम्ही खवय्ये आणि तुम्ही असं मिळून एकत्र खायला जाऊ आपण. है ना. डन. प्रॉमिस डील. don't forget to check out our merch Nista Wanderlust. पूर्ण दिवस निस्ता वॉन्डरलस्ट. चिअर्स आणि Jingle bells. जिंगल बेल्स. हॅपी न्यू इयर. Happy New Year. Merry Christmas. संपला माझे.